चला तर मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण देव दीपावलीच्या सुंदर दारामध्ये किंवा देवघरासमोर काढायसाठी रांगोळ्या पाहणार आहोत। तर याच्यामध्ये मी 5 दिव्यांची सुंदर अशी पणत्यांची रांगोळी काढली आहे। नक्कीच तुम्हाला आवडेल आणि आवडली तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि नवीन असेच व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा। तर याच्यामध्ये मी आता लाल कलर टाकणार आहे आणि अशाच सुंदर अजून एक तुम्हाला दारासमोर काढण्यासाठी रांगोळी 2 रांगोळ्या आपण दारासमोर काढण्यासाठी काढूयात। नंतर 3 रांगोळ्या तुम्ही देवघरात सुद्धा काढू शकता। अशा रांगोळ्या मी तुमच्यासाठी आणल्या आहेत। तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा रांगोळ्या मी काढून दाखवणार आहे। तर ह्या ज्या रांगोळ्या आहेत ह्या अगदी शुभ आहेत आणि ह्या रांगोळ्या काढून झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या रांगोळ्यांची व्यवस्थितपणे हळदी कुंकू आणि अक्षत वाहून पूजा करून फूल अर्पण करून सुंदर असा एक दिवा तेलाचा किंवा तुपाचा आणि नसेलच तर तुम्ही कोणताही दिवा वापरू शकता। अशा प्रकारे तुम्ही ह्या रांगोळी बनवू शकता। तर चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया।